जागतिक युवा कौशल्य दिनाचे औचित्य साधून बेळगावमधील कर्नाटक जर्मन बहुकौशल्य विकास केंद्रासाठी इमारत बांधण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे। त्याकरिता 16.43 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे। मुख्यमंत्री येडियुरप्पा यांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी बेंगळुरूमध्ये पार पडलेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आल्याचे पालकमंत्री गोविंद कारजोळ यांनी सांगितले आहे। तंत्रज्ञानात वेगाने होणारा बदल विचारात घेऊन या क्षेत्रात कौशल्य विकासाला अधिक प्रोत्साहन देण्यात येणार आहे। या उद्देशाने बेळगावमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे कर्नाटक जर्मन बहुकौशल्य विकास केंद्र निर्माण करण्यात येणार आहे। या केंद्रासाठी 16.43 कोटी रुपये खर्चातून सुसज्ज इमारत बांधण्यात येणार आहे। कौशल्य विकास उद्यमशीलता खात्याने जर्मनी देशाच्या मदतीने तंत्रज्ञानासंबंधी युवक युवतींना प्रशिक्षण देण्यासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे 5 कर्नाटक जर्मन बहुकौशल्य विकास केंद्रे राज्यातील विविध भागात स्थापन केली आहेत। बेळगावमध्ये सध्या भाडोत्री इमारतीमध्ये हे केंद्र चालविण्यात येत आहे। या केंद्राला स्वतःची इमारत निर्माण करण्यासाठी जागाही मंजूर करण्यात आली होती। आता सार्वजनिक बांधकाम खात्यामार्फत केंद्राला स्वतःची इमारत बांधून देण्यात येणार आहे। 3 महिन्यात या कामाला प्रारंभ होणार आहे। या इमारतीमध्ये आधुनिक सुविधा निर्माण केल्या जाणार आहेत। कर्नाटक जर्मन बहुकौशल्य केंद्रे दरवर्षी 4000 जणांना उत्कृष्ट दर्जाचे कौशल्य प्रशिक्षण देते। आता बेळगावमधील केंद्राच्या इमारतीचे काम 3 महिन्यात हाती घेण्यात येणार आहे। अल्पावधी आणि दीर्घावधी प्रशिक्षणामुळे बेरोजगार युवक युवतींना स्वावलंबी बनण्यास अनुकूल होणार आहे। युवा वर्गाने याचा सदुपयोग करून घ्यावा असे आवाहन उपमुख्यमंत्री व बेळगाव जिल्हा पालकमंत्री गोविंद कारजोळ यांनी केले आहे। ब्युरो रिपोर्ट KNNCT न्यूज बेळगाव।